नमस्कार. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे मुख्य खबरो. कारवार बीजेपी कार्यालयात महर्षी वाल्मिकी हेमगेलो वाढदिवस साजरो. केडीसीसी बँकेची निवडणूक, मंत्री हेब्बार हेमगेली उमेदवारी. 2 टप्प्यात कृषी भवनाचे बांधकाम, गोवा मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत. आज कारवारात 25 कोरोना पॉझिटिव्ह केसेस. आता सविस्तर खबरो. आज कारवार बीजेपी कार्यालयात महर्षी वाल्मिकी हेमगेलो वाढदिवस साजरा केलो. महर्षी वाल्मिकी हेमी स्वतः जीवनाशी बदलावन करून रामायण बरोवच्याक प्रेरीत जाल्ले. ह्या वेळार माजी शासक श्री गंगाधर भट, जिल्हा बीजेपी माध्यम संचालक श्री राजेश नाईक सिद्धर, नगर बीजेपी महिला मोर्चा अध्यक्ष वृंदा दामसडेकर, निवृत्त प्रिन्सिपाल श्री V.M. हेगडे हेमी महर्षी वाल्मिकीच्या जीवनाबद्दल उलयले. श्री महर्षी वाल्मिकी वाढदिवसा निमित्त शनिवार ऑक्टोबर 31 तारखेक सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयात श्री महर्षी वाल्मिकी हेमगेल्या पटवाक जिल्हा पंचायत मुख्य कार्यनिर्वाहक अधिकारी M. रोशन हेमी पुदकन वाढदिवस सरळ रीतीन केले. सध्या जिल्ह्यात पश्चिम पदवीधर मतदारसंघाची निवडणुकी लागून आचारसंहिता 5 नोव्हेंबर पर्यंत लागू असा आणि दुसरी बाजून कोरोना महामारी लागून श्री महर्षी वाल्मिकी वाढदिवस आणि सरदार वल्लभभाई पटेल हेमगेलो वाढदिवस सरळ रीतीन केले. ह्या वेळार चालू वर्षात अनुसूचित जमातीत SSLC परीक्षेत जास्ती गुण मिळिल्ल्या राजा अनिकेतन नायक दोरे यांका समाज कल्याण विभागाच्यान 1 लाख रुपये देऊन सन्मान केलो. ह्या वेळार अतिरिक्त आयुक्त कृष्णमूर्ती PHK, जिल्हा पंचायत कल्याण विभागाचो उपनिर्देशक S. पुरुषोत्तम आणि इतर उपस्थित आशिल्ले. KDCC बँकेची निवडणूक, मंत्री हेब्बार हेमगेली उमेदवारी. तिरसी कॅनरा DCC बँकाचे संचालक मंडळ निर्देशक स्थानाक निवडणूक जातली. प्राथमिक सहकार संघाचे मतदार क्षेत्रातल्यान यल्लापूर तालुका प्रतिनिधी जावन श्री शिवराम हेब्बार हेमी आज शिर्शीच्या प्रधान कार्यालयात अर्ज दाखल केले. या वेळार नेते, चाहते आणि तालुका सहकारी उपस्थित आशिल्ले. कारवार तालुक्यात प्रत्येक मनशान मास्क घालूं जाय म्हण जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार हेमी आदेश दिला. हेमगेल्या आदेशानुसार पोलीस मास्क घालन जाल्यान फायन बी घालतात. जाल्यान ट्रॅफिक पोलीस स्टेशनाच्या लागूनच आशिल्ल्या मासली मार्केटा लागीं भायले प्रवासी तोंडात मास्क घालनासतना बिंदास दिसतात. अशी प्रवासी कारवारात कितले तरी येता वयतात. हे सगळे कारवार शहरात घडता म्हण भायले प्रवासी खंयच्यान कोरोना येऊ शकना काय असो प्रश्न कारवारच्या नागरिकां खंयच्यान येते आसा. काणकोण 6 कोटी रुपये खर्च करून भानच्या काणकोण कृषी भवनाचो मुख्यमंत्री प्रमोद सावंत हेमगेल्या हातीन पायाभरणी नामफलकाचे अनावरण झाले. नंतर आयोजित केलेल्या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर मुख्यमंत्री प्रमोद सावंत हेमी उलयले की 2 टप्प्यात कृषी भवनाचे बांधकाम जातले. पहिल्या टप्प्याचे बांधकाम 1.5 वर्षात पूर्ण जातले. या शेतकरी भवनात शेतकरी बाजार भरतलो अशी माहिती मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हेमी दिली. 1996 सालात कृषी भवन बांधण्यासाठी 7,000 चौरस मीटर जमीन संपादन केली. आमोणे पैंगणी हांच्या बलराम निवासी विद्यालय आणि बलराम प्राथमिक शाळा अबे हांचे वतीन नडके गावात कोरोना जागृती रॅली काढली. या रॅलीक बऱ्यापैकी प्रतिसाद मिळाला. शिक्षक संजय गावकर हेमी कोरोना महामारी संदर्भात माहिती दिली. शिक्षक मधुकर वेळीप हेमी मास्क, सॅनिटायझरचा वापर कसे करचे हाचेबद्दल माहिती दिली. या वेळार विद्यार्थ्यांन हातात तक्ते घेऊन कोरोना विरोधी घोषणा केली. या रॅलीत शिक्षिका रितम कोमरपंत, प्राप्ती पागी, शिक्षक चंद्रकांत वेळीप, उल्हास वेळीप, गिरीश गावकर सहभागी झाले. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 25 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले. कारवार 6, अंकोला 1, कुमटा 4, होन्नावर 2, भटकळ 3, शिर्शी 2, सिद्धापूर 1, यल्लापूर 2 आणि हळयाळ 4 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 12,929 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले. तसेच 11,956 रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. अजूनही 809 रुग्ण उपचार घेतले असतात. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 164 लोक मरण पाविले असतात. इथल्यान कारवार कोंकणी बातमीपत्र हांगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा
आणि कॉमेंट करता विसरू नका. कारवार कोंकणी न्यूज चॅनलचे पुरा अपडेट मिळण्यासाठी कारवार कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.